अरे काय अरे गर्लफ्रेंड आली रे भेटायला आलो. गर्लफ्रेंड हा मग बरं बरं चला बाय. बाय. अरे सल्लू अगं तू काय घातलीस हे? पण तेच अगं पण कुठं आणलीस? पुणे मुंबईला गेलतीस की काय? आता पुण्या मुंबईला जायची काय गरज आहे? आता पुणे मुंबईच इचलकरंजी मध्ये आलंय. म्हणजे प्री वेडिंग शूट, मॅटर्निटी शूट, वेडिंगच्या थीम असं बरंच काही आता इचलकरंजी मध्ये मिळतं. अगं पण महाग असेल की खूप. अरे मी हे रेंटने आणलंय. रेंटने म्हणजे? भाड्याने रे. भाड्याने? आता भाड्याने कपडे पण मिळू लागले इचलकरंजी मध्ये. पण कुठं? भागीरेखा टॉकीज रोड, काजल हॉस्पिटल माहितीये ना माहिती तुला? आहे की. त्याच्या खालच्याच काळात नेक्स्ट फॅशन डिझायनर मध्ये. काय सांगतेस? भारी झाली की. मग चला आपल्या पण प्री वेडिंगचं तिथंच बघूया. चल चल.